पावसाळ्यात पश्चिमेला अरबी समुद्राला वाहून जाणारे जवळपास 80 TMC पाणी पूर्वेकडील अतितुटीच्या गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी निधी देऊन कायमस्वरूपी पाण्याचा नगर नाशिक विरुद्ध मराठवाडा असा प्रादेशिक वाद कायमस्वरूपी मिटवावा अशी मागणी हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार आशुतोष काळे यांनी केली. त्याचबरोबर नागपूर अधिवेशन सुरू झाल्यापासून आमदार आशुतोष काळे यांनी विविध खात्याच्या मंत्र्यांना भेटून कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित विविध विकास कामासाठी निधीची मागणी सुद्धा केलेली आहे. आता औचित्याचे मुद्दे सुरू झालेले आहेत, काय तुम्ही चालू करा. मला कागद अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी आपण या ठिकाणी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. मी खालील सार्वजनिक महत्वाच्या बाबींवर औचित्याचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करत आहे. शेतकऱ्यांसाठी पाण्याचा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. माझ्या कोपरगाव मतदारसंघामध्ये गोदावरीचं पाणी त्या ठिकाणी कालव्याच्या मार्फत मिळतं आणि या कालव्यांना जवळपास 107 वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये बारमाही पद्धतीने पाणी मिळत होतं आणि म्हणून लँड सिलिंग ऍक्टच्या अंतर्गत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या. त्याच्यानंतर 50% शेतकऱ्यांचे बारमाही ब्लॉक त्या ठिकाणी रद्द करण्यात आले. त्याच्यानंतर आता समन्यायी पाणी वाटप कायद्याच्या अंतर्गत नगर नाशिक मराठवाडा असा प्रादेशिक वाद पाण्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आणि म्हणून शेतकऱ्यांमध्ये आमच्या मतदारसंघामध्ये अशी भावना झालेली आहे का पहिले आमचं जमिनी काढून घेण्यात आल्या, पाणी काढून घेण्यात आलं आणि आता समन्यायी पाणी वाटपमुळे आम्हाला त्या ठिकाणी पाणी मिळत नाही आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे का या शेतकऱ्यांना आमच्या त्या ठिकाणी गोदावरी कालव्यांसाठी पाणी उपलब्ध होण्यासाठी आणि जो नगर नाशिक मराठवाडा असा प्रादेशिक वाद पाण्याच्या वाचून निर्माण झालेला आहे यासाठी पावसाळ्याच्या काळामध्ये जे पश्चिमेकडचं समुद्राला वाहून जाणारं 80 TMC पेक्षा जास्त पाणी आहे हे पाणी पूर्वीकडे गोदावरी लाभ क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी मिळावं आणि हा प्रादेशिक वाद त्या ठिकाणी मिटावं याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतो. धन्यवाद.